नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. श्री रामनवमी दिवसा निमित्तान हिंदू संघटनेन आयोजित केल्ल्या बायक रॅलीक मालादेवी मैदानात आमदार रुपाली नाईक आणि विधान परिषद सदस्य गणपती उळवेकर हेमी सुरुवात केली. बायक रॅली आणि शोभा तिरंगा यात्रा सुरुवात करचे पहिले मालादेवी देवळात विशेष पूजा केली. नंतर शहराच्या कोडीबीर देवस्थानाच्या मार्गाच्यान सुभाष सर्कल, ग्रीन स्ट्रीट मार्फत कोडीबाग काळी रिवर गार्डना लागीं येऊन श्री रामचंद्र देवालया भावचित्राक पूजा करून रॅली संपन्न झाली. या शोभायात्रेत स्वतः स्कूटी चालयते आमदार रुपाली नाईक हेमी भाग घेयलो. तशेंच बायकाचेर बीजेपी मुखस्थ आणि कार्यकर्त्यान भगवा ध्वजा धरून शोभा तिरंगा यात्रा काढली. या शोभा तिरंगा यात्रेत खूप संख्येन लोकांनी सहभाग घेयलो. या वेळार कारवारचे नागरिक, हिंदू संघटनेचे मुख्यस्थ, युवक, महिला आणि जनप्रतिनिधी उपस्थित आशिल्ले. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. काणकोण पर्तगाळी मठात रामनवमी उत्सव उत्साहात साजरो. काणकोण पर्तगाळी जिवोत्तम मठात काल रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरो जालो. दनपारा 12 वाजताना राम जन्मोत्सवाचो कार्यक्रम जालो. नंतर श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी आणि भाविक मोठ्या संख्येत हजर आशिल्ले. सांजेचे श्रीची पूजा जाल्यानंतर श्री स्वामीन स्वतः रथांतल्यान थंय जमिल्ल्या भक्तांक प्रसाद म्हूण फळ, लाडू आणि नाणे दिली. प्रसाद घेवूंक भाविकांनी एकच गर्दी केली. नंतर महारथांतल्यान श्रीची मिरवणूक काढली आणि या रामनवमी कार्यक्रमाची सांगता झाली. मुख्यमंत्र्याक अनंतकुमार हेगडे हेमगेले पत्र. कारवार. मुख्यमंत्र्याक उत्तर कन्नड सांसद अनंतकुमार हेगडे हेमी चौकशी करण्यासाठी पत्र बरयला. हिजाज युववादाच्या संदर्भात मंड्या जिल्ह्याच्या PS कॉलेजाची विद्यार्थिनी बीवी मुस्कान हेमी चौकशे दरम्यान
कॉलेज आवारात अल्लाहो अकबर अशी घोषणा देऊन आपली प्रसिद्धी वाढवून गेली. हो व्हिडिओ भारतातच नाही तर संपूर्ण जगात व्हायरल झालो. हेजेन काही दिवसापयली अल खैदा संस्थेच्या मुख्यस्थ जवाहरी कोडाहेमी ही महिला भारताची सर्वश्रेष्ठ महिला म्हणून कौतुक केले. हो व्हिडिओ खूप प्रसार जावन विवादा कारण जाल्ले. म्हण त्या विद्यार्थिनी फाटल्यान हिजाज षडयंत्राचो हात आणि खिंच संस्थेचे संबंध आसात हे जो कलंकुश विचार विनिमय करून योग्य क्रम घेऊ जाय. कारण कर्नाटक राज्य उच्च न्यायालयान शिक्षण संस्थेत हिजाब निषेध केल्लो आदेश दिल्लो असून काही राजकारणी मूलभूतवादी संघटना आणि काही विद्यार्थिनी उच्च न्यायालयाच्या आदेशाचो अपमान करून आंदोलन करतात. या आंदोलनाच्या फाटल्यान कोणाल हात आसा हे स्पष्ट जावू जाय अशें सांसद अनंतकुमार हेगडे हेमी मान्य मुख्यमंत्री बसवराज बोम्माई हांकां पत्र बरोवन कळयला. मान्य आमदार रुपाली नाईक हेमगेल हातीन रस्त्याची भूमिपूजा. कंत्रीवाडा रस्त्या लागून आशिल्ले कळस देवस्थाना लागीं PWD विभागा खंयच्यान 50 लाख रुपये सिमेंट रस्त्याक मान्य आमदार रुपाली नाईक हेमी भूमिपूजा केली. ह्या रस्त्याची लोकांली खूप दिवसांपासून मागणी आशिल्ली. तशेंच अमदळी भितर आमदार रुपाली नाईक हेमगे प्रयत्नान अनेक रस्त्याच्या कामगिरी बरोबर इतर कामां बी जाल्ली आसा. तशेंच हाजे मुखार बी अशीच कामां जातली म्हण सार्वजनिकान आमदार रुपाली नाईक हेमगेले अभिनंदन व्यक्त केला. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकांक कळवणी. तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोड. वोल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा. ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिसांत तुमगे दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले. या कचऱ्याचे सारेकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले. हेजेन परिसर स्वच्छ उरतलो. सार्वजनिकांन हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे. अधिक माहितीसाठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो अशें चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. नूतन अध्यक्ष सदस्याक आमदार रुपाली नाईक हेमी केले अभिनंदन. अंकोला कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार रुपाली नाईक हेमगेले अध्यक्षतेत बगर हुकूम सागवळी सक्रम जमनीचं निवडणूक नूतन अध्यक्ष आणि सदस्याले तालुक्याच्या तहसीलदार कार्यालयात सभेचे आयोजन केले. या वेळार आमदार रुपाली नाईक हेमी अभिनंदनापूर्वक नवीन निवड येयल्या श्री सतीश वड्डर, संदेश शेट्टी आणि श्रीमती माया नाईक हेमका गौरवपूर्वक सन्मान केलो. या वेळार अंकोला तहसीलदार आणि तहसीलदार कार्यालयाचे कर्मचारी हजर आशिल्ले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.